विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी एमजी पुरी, सहाय्यक शिक्षक केएल हायस्कूल डहाणू, जिल्हा पालघर। तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे माझे सोपे गणित। मित्रांनो, आपण इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या HOTS अभ्यास मालिकेमध्ये आज आपण इयत्ता 10वीच्या गणित भाग 2 या पाठ्यपुस्तकातील महत्त्वमापन या पाठावर एक विशेष उदाहरण अभ्यासणार आहोत। हे उदाहरण नीट समजून घ्या, वहीमध्ये उतरवून काढा। आणि तुम्हाला एक विनंती आहे की जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, आणि माझे मागचेही व्हिडिओ तुम्ही त्यामध्ये मिळवू शकता। ते सर्व व्हिडिओ तुम्ही वेळ मिळेल तसं पाहा आणि अभ्यास करा। लवकरच आपण गणित भाग 1 साठी भेटणार आहोत। चला तर ते उदाहरण आपण अभ्यासूया। बाजू ए बी सी मिती, मिती म्हणजे मापे, म्हणजेच काय, लांबी बरोबर ए, रुंदी बरोबर बी आणि उंची बरोबर सी। मापे असलेल्या इष्टिका चितीचे घनफळ व्ही आणि एकूण पृष्ठफळ एस असेल तर सिद्ध करा। 1/V बरोबर 2/S चौकटी कंसात 1/A अधिक 1/B अधिक 1/C। चला मित्रांनो, ते उदाहरण प्रथम नीट समजून घ्या। तुम्हाला काय काय दिलेलं आहे, इष्टिका चितीची लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे, आणि तिचं घनफळ व्ही म्हणजे व्हॅल्यूम दिलेलं आहे, शिवाय तिचं एकूण पृष्ठफळ म्हणजे एस सरफेस दिलेला आहे। आपला सिद्ध करायचं काय, तर 1/V बरोबर 2/S चौकटी कंसामध्ये 1/A अधिक 1/B अधिक 1/C कंस पूर्ण। मित्रांनो, आता आपण सिद्धता सोडूया, म्हणून मी सुरू करतो सिद्धता। नीट समजून घ्या सिद्धता। तुम्हाला दिलंय काय, तर इष्टिका चितीचे घनफळ दिलेले आहे। मग इष्टिका हे इष्टिका आहे बरं, इष्टिका चितीचे घनफळ मी इकडे लिहित होता व्ही, व्ही म्हणजे व्हॅल्यूम बरोबर ए गुणिले बी गुणिले सी, म्हणजे एबीसी असे आपण म्हणू शकतो। मग त्याला आपण विधान क्रमांक 1 असं म्हणूया। आता त्यानंतर तुम्हाला दिले इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ। मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सूत्र माहित असणं आवश्यक आहे। सूत्र गदाच्या सुरुवातीला दिलेलं आहे, वाचा, नसेल तर त्याची क्लिप मी तयार करून तुम्हाला देईन नंतर किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये। मग आता सूत्र इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर सूत्र आहे, बरोबर मी खाली लिहितो जरा, 2 कंसात लांबी गुणिले रुंदी म्हणजे ए गुणिले बी अधिक रुंदी गुणिले उंची म्हणजे बी गुणिले सी म्हणजे बी सी अधिक लांबी गुणिले उंची म्हणजे ए गुणिले सी, हे आहे इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ सूत्र। आणि त्याला अक्षर काय दिलेले आहे, त्याला अक्षर दिलेलं आहे आपल्याला यस, इथे दिलेलं आहे एकूण पृष्ठफळ बरोबर यस दिलं असेल। आता काय करा मित्रांनो, हे 2 इकडे आणा, म्हणून यस छेद 2 बरोबर गोल कंस करतो मी ए बी अधिक बी सी अधिक ए सी, याला विधान क्रमांक आपण 2 म्हणूया। काय केलं समजलं, हे 2 फक्त इकडे आणले, ही किंमत काढून घेतली आता, ठीक आहे। आता आपण हे जे दिलेलं उदाहरण आहे ते एकदा लिहून घेऊया। मग मी इकडे लिहितो जरा दिलेले उदाहरण दिलेले आहे उदाहरण। मग काय दिलेलं आहे, 1/V बरोबर 2/S चौकटी कंस 1/A अधिक 1/B अधिक 1/C हे दिलेले आपल्याला। आता मी त्याची उजवी बाजू सोडवणार आहे, म्हणून उजवी बाजू सोडूया आपण। उजवी बाजू फक्त लिहून घ्या, काय आहे बरोबर 2/S
चौकटी कंसात एक छेद ए अधिक एक छेद बी अधिक एक छेद सी। आता अपन या कंसा मध्ये जो छेद आहे ए अधिक बी अधिक सी हा जो छेदामधला अधिक आहे त्याचा आपण आता छेद समान करूया। छेद कसा समान करतात? त्यांचा लसाई काढून, लसाई म्हणजे तिघांचा गुणाकार करायचा। मग पहा आपल्याला ही सोपी आयडिया कसं करायचं। मग आता तिघांचा छेद आपल्याला ए बी सी असं करायचं आहे। मग इथे आहे ए, तर ह्याला गुणायचं कशाने? बी सी ने गुणायचं, म्हणजे ए बी सी। आता पहा इथे आहे बी, मग कशाने गुणायचं? ए आणि सी ने। म्हणून मी कंसात खाली लिहून घेतो ए आणि सी। आता इथे आहे सी, कशाने गुणावं लागेल? ए बी ने। म्हणजे बघा प्रत्येकामध्ये छेदामध्ये ए बी सी आलं पाहिजे, ए बी सी ए बी सी ए बी सी प्रत्येकाचं आलं पाहिजे, हा लक्षात घ्या। आता मग म्हणून बरोबर दोन छेद एस चौकटी कंसामध्ये खाली ज्या संख्येने गुणा त्याच संख्येने वर गुणा, मग काही बी सी छेद ए बी सी अधिक इथं गुणलं आहे छेदात ए सी ने, म्हणून ए सी छेद ए बी सी अधिक इथे ए बी ने गुणलं म्हणून ए बी छेदात ए बी सी। मित्रांनो समजलं? ही स्टेप तुम्हाला महत्वाची आहे, ती नीट समजून घ्या। समजली असेल? छेद समान केलाय। आता सगळ्यांचा छेद सारखा आहे, अंशाची बेरीज करा। मी थोडस क्रमाने लिहितो, बरोबर दोन छेद एस चौकटी कंसात हे आपण लिहिले तुम्ही ए बी अधिक बी सी अधिक ए सी। फक्त काय केलं मी क्रमाने घेतले, मागे पुढे झाले तरी चालतं, गरजेमध्ये छेद एकत्र ए बी सी। आता यांच्या किमती मी बदलून लिहितो, जरा पहा कसं ते बी मी लिहितो जरा, म्हणून बरोबर दोन छेद एस चौकटी कंसात। मित्रांनो वरची किंमत पहा, ए बी अधिक बी सी अधिक ए सी। तर इकडे पाहता विधान दोनला काय लिहिले आपण, ए बी अधिक बी सी अधिक ए सी, त्याची किंमत काय आहे? एस छेद दोन, ही किंमत इकडे घ्यायची। आणि छेदामध्ये काय आहे? ए बी सी। मग विधान क्रमांक एक ला काय आहे? ए बी सी म्हणजे गुणिले आहे, त्या किती घ्यायच्या आपल्याला। मग इथे अंशामध्ये आपण ए ए बी अधिक बी सी अधिक ए सी आहे, त्याची किंमत घेऊया एस छेद दोन। आणि छेदामध्ये छेदामध्ये आहे म्हणून भागिले घे तुम्ही, भागिले काय आहे ए बी सी, त्याच्या छेदात भागिले घेऊ आपण व्ही। कशावरून म्हटलं हे व्ही? एक व दोन वरून। समजलं मित्रांनो? लक्षात असेल तुमच्या एस छेद दोन म्हणजे ए बी अधिक बी सी अधिक ए सी, आणि छेदामध्ये ए बी सी म्हणजे व्ही। आता इथे थोडस लक्ष द्यायचं, बरोबर दोन छेद एस चौकटी कंस एस छेद दोन मी कसेच ठेवतो, आता भागिलेच गुणिले करतो, याचा छेद एक आहे आणि म्हणून काय करायचं? गुणिले करताना वेळेस करायचं एक छेद व्ही। समजलं? आता कंस काढून टाका, बरोबर दोन छेद एस गुणिले एस एस गुणिले कंस मध्ये गुणिले एस छेद दोन गुणिले एक छेद व्ही। मित्रांनो तुमच्या लक्षात येत असेल का? दोन एक दोन दोन एक दोन एस एक एस एक पहिल्या काशीला एक छेद व्ही, म्हणजेच ही आपली उजवी बाजू आली। आता बघा आली नाही उजवी बाजू, मग आता काय आहे आपला एल एच एस, बरोबर काय लिहिलेलं आहे? एक छेद व्ही आहे। आपल्या उदाहरणामध्ये पहा एल एच एस म्हणजे डावी बाजू, लेफ्ट हँड साईड काय आहे? एक छेद व्ही। आणि आणि आर एच एस, आपली आर एच एस सुद्धा काय आलेली आहे? आर एच एस म्हणजे राईट हँड साईड सुद्धा काय आली? एक छेद व्ही। म्हणून काय सिद्ध झालं आपलं? आता म्हणून काय आपल्याला सिद्ध करायचं आहे? एक छेद व्ही बरोबर दोन छेद एस चौकटी कंसात एक छेद ए अधिक एक छेद बी अधिक एक छेद सी सिद्ध होते किंवा सिद्ध झाले। इकडे पुढे लिहिले जरा सिद्ध झाले किंवा सिद्ध केले म्हणा, काय हरकत नाही। मित्रांनो समजलं? बघा समजल्या तुम्ही सोपं वाटतं परंतु अवघडला कठीण वाटतात, तर त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ मी पाहचला समजून घेतला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्टमध्ये सर्व व्हिडिओ आहेत ते पहा। चला आपण आता उद्याच्या उदाहरणाची तयारी करणार आहोत आणि उद्या एक विशेष शेवटचं उदाहरण मी घेणार आहे।